आता काजल तू हा सोफा उचल आणि मम्मी तू आता दिवाण उचल आणि मी आता इकडे ही आपली पायाची मशीन आहे ना ती उचलणार आहे आणि हे सर्व उचला आणि आता शिफ्टिंग करायला घ्या. आता तुम्ही म्हणाल की हे तुम्ही आता परत काय करताय, तर तुम्ही टायटल तर वाचलाच आहे. आपलं घर जरा रिनोव्हेट करूया. रिनोव्हेशन मध्ये मम्मी काय काय करायचं तुला माहिती आहे का? काय काय माहिती तुला? हे काढायचं आहे. हा आता मी तुम्हाला सर्व रिनोव्हेट तर मी करूनच दाखवणार होतो, पण तुम्हाला आयडिया देऊया. काय माहिती कुठून कधी कुणाची आयडिया येऊ शकते. तर तुम्हाला अगोदरचं घर बघा कसं आहे आपलं, किती मस्त आहे, साफ आहे, चकाचक ठेवलेलं आहे. आणि 20 वर्ष झाली आहेत. किती झाली वर्ष? 20 वर्ष झाली या घराला. बरोबर 2003 का 2004 ला कन्स्ट्रक्शन केलं होतं ना हे. हा तर प्लॅन हाय रिनोव्हेशनचा. काय प्लॅन आहे मी ह्या दोघांसकट तुम्हालाही सांगतो. सुरुवातीला ही जागा दिसते, ही जागा खूप ब्लॉक झाली आहे ना, तर हे पूर्ण सेटअप काढणार आहे. हे काढल्यावरती कशी जागा दिसेल? मोकळी दिसेल. आणि त्याच्या पाठी काय आपलं मम्मी? हे दिवाल काढायचं आहे. नाही त्याच्या पाठी काय? सीडी. पाठी सीडी आहे. हा आणि सीडीच्या पाठी काय? सेटर आहे. सेटर आहे ना आपला. तुम्हाला दाखवतो ना मी. आता बघा इकडे लाईट लावली आणि हे बघा हा दिसतो सेटर बरोबर. तर तो सेटर पण काढायचा, हे पण काढायचं सर्व. आणि त्यानंतर मग तिकडे खिडकी बनवणार. तर ती स्पेशियस झाली, ती जागा पण वापरायला होईल आणि वरची सीडी बंद करून टाकायची. तर हे चेंजेस झालं. त्यानंतर इकडे जो आरसा आहे तो पण नंतर बघूया. हा बेड, हा दिवाण आणि ही पायाची मशीन कुठे जाणार काजल? गावाला. हा आणि हे सर्व माझे उत्तर कसे देतात आहेत कारण ह्यांना मी प्लॅन सांगितलेला आहे. तुम्हाला पटतोय का बघा. हे पूर्ण एम्प्टी झाली. हा पूर्ण हेच वॉलच एम्प्टी झाला, पहिल्यासारखा झाला. हा पूर्ण एम्प्टी झाला आहे. बाकी भिंत ही भिंत तशीच राहणार. ही का भिंत आपण ढकलून काय मोठी नाही करू शकत, नाही ती आपण मोठी करू शकतो. तर आता प्रश्न येतो ही भिंत काय करायची आपल्याला मम्मी? तोडायची. काय करायची? पाडायची. आणि तू काय करणार? तोडायची. तर काय करूया आपण, पाडूया का तोडूया हे कमेंट मध्ये तुम्ही सांगा. ही जर भिंत तुटली तर हा जो एवढा जो डिस्टन्स आहे खूप मोठा वाटणार रूम बरोबर. आणि जर काय पार्टिशन करायची वाटली तर ते स्लाइडिंग वाले पार्टिशन येतात ना, ते आम्ही फ्युचर मध्ये बघू. जर ही भिंत तोडली तर आतमध्ये सीन कसा दिसेल, इकडून कसं वाटेल बघा. इकडून पूर्ण हे असं मोकळं वाटणार बरोबर है ना. आणि आता या इकडचं चेंजेस, अजून काय चेंजेस मी तुम्हाला सांगितले होते? काय नाही ना. चला हे सर्व तुम्ही व्हिज्युअलाइज करा. हे सर्व नेलेलं आहे आणि ही भिंत तोडलेली आहे. त्यानंतर आपण इकडे आलो. आता प्रश्न येतो आपल्याला, जागा तेवढीच असणार पण त्या जागेचं युटिलाइज कसं करायचं. तर हा कबोर्ड, हा आणि हा फ्रीज सोडून ठीक आहे, हे तिन्ही गोष्ट आम्ही पण टेम्पो मध्ये भरून रत्नागिरीला पाठवणार. मग प्रश्न असा आहे मम्मी, काय प्रश्न पडेल? कपडे कुठे ठेवायचे. हा आता न्यू सिस्टम येतात की आपले वरती असे शेल्फ टाईप बनतात ज्याच्यामध्ये आपण कपडे ठेवू शकतो. मॉडर्न काहीतरी नवीन आहे ते, नंतर मग तसं करता येईल. पण खाली तरी काय नको, म्हणजे भिंत पण तोडली आहे, हे पण सर्व गेलं तिकडे ठीक आहे. मग हा पण रूम झाला मोकला. हा आता कॅमेरामॅन जरा इकडे या, अजून तुम्हाला दाखवतो. त्यानंतर मधली भिंत तर तोडली, ही पण भिंत तोडणार. हा ही पण भिंत तोडणार. तर आता तुम्हाला लांबून मी दाखवतो मग कसं दिसेल बघा. जर ते पण तोडली, काय म्हणते ही भिंत पाहिजे. कोणती भिंत? इकडची ही समोरची, ही समोरची जी भिंत आहे ती वाली, ती पाहिजे. किचन असा सेपरेट राहू दे ना. हा आता मला सांगा, तुम्ही या जरा दोघांनी या इकडे. आता ही भिंत आहे ना, आता किचन किती स्पेशियस आहे मला सांगा. नाही छोटा आहे तसा. हा मग जर भिंत गेली, त्या भिंत तुटली तर हा किचन मोठा होईल ना. हो पण सगळं आरपार दिसेल ना. हा मग त्याला पार्टिशन, त्याला स्लाइडिंग असतो ना काहीतरी वस्तू. तर ही भिंत नाही करायची. इकडे हे मार्किंग दिसतंय, इकडून स्लाइडिंग करू शकतो आपण. किंवा त्याला पार्टिशन भिंताची नाही देऊन ना आपण सोफ्याची पार्टिशन देऊ शकतो. पार्टी काहीतरी आहे ठीक आहे. तर असं ही पण मी तोडणार. किंवा ते लाकडाचं पण पार्टिशन येतं बघा, कोरीव काम केलेलं असतं फोल्डिंगचं, ते पण हे जरा लांब गेली पाहिजे कारण इकडून आपण हे नाही करू शकणार. त्यासोबतच हे पण सर्व बघू आम्ही आणि ह्याला मॉड्युलर करू. मॉड्युलर किचन म्हणजे ह्याचे शेल्फ्स येतील आणि जेवढं सर्व अडचण वाटते, जशी इकडे मांडणी वाटते अडचण, ही सर्व ह्या साईडलाच बसेल बरोबर.
बाकी तर वरती काय सामान ते आहे तसंच आहे ना. हो. ठीक आहे. आणि बाकी पाठचं बाथरूम आणि टाकी त्याला काय हलवणार नाही, कारण त्याला नको उगीच, ते हाय साईडला म्हणून ठीक आहे. फक्त अजून एक चेंजेस, तुम्ही काय चेंजेस अजून सजेस्ट कराल दोघं जण सांगा. समजलं ना. पार्टिशन, इकडे पार्टिशन कसला असेल, सोफ्याचे पार्टिशन असतं माहितीये ना, तो पार्टिशन होईल. त्याचं पण रूम मध्ये पार्टिशन असतो. अजून काय सजेशन द्याल तुम्ही? अजून तुम्हाला काय सांगितलेलं विसरलात का तुम्ही? इकडे जो दिसतोय तुम्हाला जो एक्झॉस्ट पण जो छोटा आहे ना, त्याला तो मोठा करायचा. तो मोठा करायचा, एक विंडो टाईप करायचा आणि त्याला मोठा एक्झॉस्ट लावायचा, म्हणजे ते व्हेंटिलेशन जास्त होईल. आणि व्हेंटिलेशन साठी तिकडे खिडकी ऍडच झाली आहे. होय. बरोबर आहे. तर हे सर्व चेंजेस आहेत. बाकी इंटिरियर आणि ह्याचा खर्च तुम्हाला माहिती आहे मम्मी किती येणार आहे? किती येणार आहे? अंदाजे तरी किती? अंदाजा तुम्ही सांगू शकता किती येऊ शकतं? आम्ही 2.5-3 लाख येऊ शकतो. बरोबर. तो तेवढाच बजेट आहे, कारण तोडायलाच आपली भिंत तोडायला 50,000 रुपये जातील. होय. 20-30 एवढं नाही जाणार, 20-30 जातील. मॉड्युलर किचनला थोडंसं जाईल आणि फर्निचरला जाईल. फर्निचरला तेवढा जाईल, सोफा सेटला जाईल. आणि त्यासोबतच मी जिकडे उभा आहे ना इकडे डायनिंग करता येईल, फोल्डिंग डायनिंग करता येईल, म्हणजे वॉल अटॅच असतो ना, म्हणजे एक बोलतात ना स्पेस पण सेव्ह होईल आणि आपला रूम पण एकदम व्यवस्थित दिसेल. ते झालं. आणि काय चेंजेस अजून सांगायचे राहिलेत? आणि कोणी इंटिरियर म्हणजे इंटिरियरच्या फील्डमध्ये असेल किंवा न्यू स्टार्टअप तुम्ही केला असेल तर आम्हाला प्लीज कॉन्टॅक्ट करा. म्हणजे तुम्ही जास्त बेटर आयडियाज देऊ शकतात आम्हाला. तुमचं पण प्रमोशन होईल आणि आमचं पण काम होईल. इकडे बुकिंगच्या नंबरवरती आम्हाला कॉन्टॅक्ट करा. बुकिंगचा नंबर तर तुम्हाला माहितीच असेल. आम्ही तर आमचा करायचा प्लॅन 50-50 आहे आता, तरी बघूया आपण. हो. तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून सांगा. बाय अजून काय बदलाव पाहिजे तुम्हाला? जसं आयडिया येत जाईल तसं सांगू आम्ही, है ना. आणि हे आपल्याला कधीपासून करायचं होतं मम्मी? हे आम्हाला गेल्या वर्षापासून करायचं होतं, पण थोडंसं कधी कधी मनात ना 50% हा आहे करायचं. माझ्याकडे आयडिया पूर्ण आहे, आम्ही रेडी पण आहे. केल्यानंतर जर समजा रूम तोडायचा विचार आले, बिल्डर आला तर तेच माझ्या मनात विचार होता की जर एवढा आपण 2-3 लाख रुपये टाकतोय हे सर्व करण्यामध्ये, अपग्रेडेशन करण्यामध्ये, आणि इकडे जर बिल्डर आले तर हे सर्व वेस्ट मध्ये जाणार. म्हणूनच आमचं राहिलंय. हाच एक रिझन आहे की अजून पण आम्ही विचार करतोय. 1 वर्ष जातोय, मग अजून वर्ष जाईल. आय गेस माझ्या हिशोबाने 2-3 वर्षानंतर इकडे चान्सेस आहेत बिल्डर येण्याचे. आणि व्हिडिओमध्ये जर कोण बिल्डर बघत असेल तर विक्रोलीमध्ये या. डेव्हलपमेंटसाठी तुम्हाला पण जागा खूप मिळेल आणि आम्हाला पण एका बिल्डिंग मध्ये कोंबून ठेवा तुम्ही. तर एक जोक केला मी. दिलू आताच हे करते. तर ह्याच रिझनमुळे अजून मी करत नाही. अजून पण मला 50% वाटतंय की करावं आणि 50% वाटतंय की जरा थांबावं. तर येस नोच्या सिच्युएशन मध्ये, म्हणून अजून पण जरा थांबलोय आम्ही. तुम्हाला कसं वाटतं ते सांगा. तुमच्याकडे पण काय आयडियाज असतील म्हणजे रिनोव्हेशनचे तर तुम्ही शेअर करा आमच्यासोबत. आणि माझ्या कॅल्क्युलेशनच्या हिशोबाने आता 2023 चालू आहे बरोबर. 2025, 26, 27 पर्यंत सर्व रिडेव्हलपमेंट मध्ये जाणार इकडचे एरियाज. तर त्यामुळेच आम्ही अपडाऊन पुढे मागे असं करतोय. हे करायचं. पण ही आयडिया तुम्हाला कशी वाटली? असं केल्याने आता जो तुम्ही व्ह्यू बघताय या घराचं तो टोटली वेगळा होणार आहे. आम्ही आणि कोणताच जर केलं तर कोणताच ओल्ड फर्निचर नाही ठेवणार. सर्व न्यू असणार आहे, एकदम व्यवस्थित असणार आहे आणि मॅचिंग असणार आहे. या टाईल्सला तर आपण काय नाही करायचं मम्मी. ही एकदम त्यावेळेची आम्ही एकदम चांगली टाईल्स लावलेली आहेत, है ना. तर कसं वाटलं तुम्हाला? मस्त. असं तुम्ही व्हिज्युअलाइज केलं सर्व कसं दिसेल आणि काय असेल ते. रेसिपी बनवायला जाऊया. रेसिपी बनवायला पण जाऊया. आणि त्यासोबतच भाई तुमच्यासाठी इकडे मोठा 52 इंचवाला टीव्ही लावूया. एकदम मोठातला मोठा, म्हणजे आता एवढा मोठा असतो तो सर्वात मोठा मी इकडे लावणार. एकच लाईट आहे का ही? 2 होती ना. चालू आहे ना. आता इथे बघा रवा आपला चांगला मस्तपैकी भिजलाय, चांगला फुगलाय. आता याच्यामध्ये आपले सर्व भाज्या टाकायचे. पप्या, अरे तू बोलू नको ना आधी. आता याच्यामध्ये कांदा टाकते. 1 कांदा घेतलाय, 1 टोमॅटो, अर्धा कप कॉर्न घेतले, मक्याचे दाणे,
आणि अर्धा कप गाजर घेतलंय किसून.